नमस्ते, मी शुभांगी शामराव कीर उर्फ स्मिता सुभाष शिरवाडकर। मी आज स्पेशल डिश बनवते, शिरा। जो आपण सत्यनारायणच्या पूजेसाठी बनवतो ना, महाप्रसाद, तो हा मी प्रसाद बनवते, म्हणजे शिरा। त्याच्यासाठी हे सगळं लागणारं साहित्य: पाव किलो रवा, पाव किलो साखर, हे पाव किलो अमूल शुद्ध घी। हे अमूल शुद्ध घीच घ्यायचं असतं त्याच्यामध्ये। आणि त्याच्यासाठी हे बाकीचं लागणारं साहित्य: हे चारोली, हे बदाम, आणि हे काजू आणि मनुका। आणि त्याच्यासाठी हे अर्धा लिटर दूध गरम केलेलं आहे, आणि ही वेलची म्हणजे मी तयारच करून ठेवलेली आहे, साखर टाकून वेलचीची पावडर करून ठेवलेली आहे। आणि त्याच्यासाठी हे थोडंसं पाणी। आता गॅस पेटवला आहे मी। आता ही त्याच्यामध्ये कढई ठेवलेली आहे। आता कढईमध्ये हे शुद्ध घी हे पहिलं टाकते। त्याच्यामध्ये पाव किलो शुद्ध घी आहे। त्याच्यामध्ये डालडा वगैरे नाही वापरायचं शिऱ्यामध्ये, कारण ते आपण प्रसादासारखं वापरायचं आहे। डालड्याने काय होतं की तो प्रसाद सुकतो, थंड झालं की ते कडक होतो। जर गॅस फास्ट करते आणि जरा वितळायला पाहिजे। हे घी आता पूर्ण तापलेलं आहे, आणि त्याला कसा वास येतोय बघा, शुद्ध घी आहे ना त्याच्यामुळे। त्याच्यासाठी आपण काय करायचं, हे एक तुळशीचं पान टाकायचं त्याच्यामध्ये। मग त्या पानाने कसं वास सगळा निघून जातो, तुळशीच्या पानाने। फक्त एक नाही तर दोन, असे 2 पानं टाकायची। आता पूर्ण वास त्याचा निघून जाईल। हे तुळशीचं पान ठेवते। गॅस थोडा बारीक करून आता मी त्याच्यामध्ये हा कच्चा रवा आहे, भाजलेला नाही, खाली साफ करून ठेवलेला आहे, पाव किलो रवा। हा मी रवा तुपामध्ये असा भाजून घेणार आहे। पाव किलो घी, पाव किलो रवा। रवा पहिला भाजून नाही घ्यायचा, कच्चाच घ्यायचा, साफ करून पूर्ण भाजून घ्यायचा। आता असं लाल होईपर्यंत ते असं आपण फिरवत राहायचा। रवा कसा 2 मिनिटं तो भाजायला लागतो, म्हणजे तुपातच भाजायचा आहे, कच्चा रवा ना, तो असा थोडासा लाल कलर येईपर्यंत भाजायचा। रवा भाजला आहे। आता त्याच्यामध्ये मी चारोली टाकते, कारण ती चारोली कडक असतात ना, त्याच्यामुळे ती शिजायला पण जरा टाइम लागतो। चारोली टाकले, आता ते थोडं असं हलवून घ्यायचं, म्हणजे ते सर्व चारोली सगळीकडे होतात। आता मी हे बारीक केलेले बदामाचे तुकडे आणि हे काजू हे असं हलवून घ्यायचं, म्हणजे ते रव्याबरोबर थोडे शिजून येतात। पाव किलो घी मध्ये पाव किलो रवा, तसं आपल्याला जसं पाहिजे तेवढं करायचं। म्हणजे समजा अर्धा किलो रवा घेतला तर अर्धा किलो घी, आणि अर्धा किलो रवा असला तर त्याला 1 लिटर दूध पाहिजे। ह्याच्यामध्ये मी कसं पाव किलो रवा, पाव किलो शुद्ध घी आणि अर्धा लिटर दूध, हा प्रमाण म्हणजे आपण लक्षात ठेवायचं। हा पूर्ण आता रवा चांगला भाजलेला आहे। आता मी त्याच्यामध्ये हे गरम केलेलं दूध आहे, हे बघा, अर्धा लिटर हे गरम करून ठेवलेलं दूध आहे, ते आता मी त्या रव्यामध्ये ओतते। थोडा गॅस बारीक करायचा, म्हणजे दूध ओतताना। पाव किलो रवा, पाव किलो घी, अर्धा लिटर दूध, आणि हे सगळं म्हणजे काजू, बदाम, चारोली, मनुका, हे सगळं कसं आपल्याला पाहिजे तेवढं आपल्या आवडीनुसार। आता मी गॅस जरा फास्ट करते।
हा रवा असा दुधामध्ये सारखा चांगलं शिजवून हळवून शिजवून घ्यायचा सुकवून. आता चांगला मस्त बनतोय बघा. थोडासा त्याच्यामध्ये असं सुकायला आला की थोडंसं जरा पाणी टाकायचं आहे बघा, किंचित, जास्त नाही. पण थोडा गॅस बारीक करते. सगळं चांगलं कसं मिळून आलेलं आहे. गॅस बारीक केलेला आहे आता मी. पूर्ण शिरा कसा बघा कसं सुकला आहे. हा रवा पूर्ण तयार झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ही पाव किलो साखर, आता पाव किलो शिरा पूर्ण झालेला आहे. पाव किलो शिरा त्याच्यामध्ये साखर टाकते. सर्व टाकून झाल्याच्या नंतरच शेवटला एकदम लास्टला साखर टाकायची. म्हणजे पूर्ण रवा सुकल्याच्या नंतर साखर टाकायची. पहिल्यांदा टाकली, लवकर टाकली की कसं पाणी सुटतो त्याच्यासाठी. आता मी त्याच्यामध्ये ही मनुका टाकते. मनुका शेवट टाकायची, लास्ट. आता थोड्या याच्यावरती मी झाकण ठेवते 1 मिनिटासाठी. आता 1 मिनिट झालेलं आहे. आता मी हे झाकण काढते. शिरा बघा आता किती मस्त झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ही वेलची पावडर साखरेतून बारीक केलेली आहे ते मी अशी टाकते आणि शिरा हलवते. शिरा पूर्ण तयार झालेला आहे. शिरा आहे बघा, छान झालेला आहे शिरा. एकदम शिरा मस्त रेडी झालेला आहे. आता आम्ही ते एका प्लेटमध्ये काढते. गॅस बंद करते. शिरा तयार, कंप्लीट. परत आता एकदा साहित्य आहे का, पाव किलो रवा, पाव किलो शुद्ध घी, पाव किलो साखर, अर्धा लिटर दूध, काजू, बदाम, चारोली, मनुका आणि थोडीशी वेलची. बस.